कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रंग देवता रंगभूमी श्री नटेश्वर यांना विनम्र अभिवादन करून स्मरणात संगीत भजन मंडळ मुंबई गायक संदीपजी सावंत, गोपाळ करंडे, समीर तटकरे, प्रकाश पाजणे, निलेश शेपले, रुपेंद्र महाडिक, संतोष आगरे, रोहितजी तुपाट आपल्या समोर सहर्ष सविनय सादर करत आहोत. तत्पूर्वी ज्यांच्या विचाराने संपूर्ण महाराष्ट्र घडला, ज्यांच्या विचाराने संपूर्ण महाराष्ट्र घडला असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार मनाचा उजळा करून 32 वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीनं 32 वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीनं मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज यांना त्रिवार मनाचा उजळा करून त्यांनी शिवरायांना घडवलं आणि त्यांना स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली. या राष्ट्रमाता जिजाऊ, राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांना त्रिवार मानाचा वंदन करून आणि ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आज ही संपूर्ण देशाची व्यवस्था चालते असे भारतीय राज्यघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना वंदन करून आणि त्यांच्या महान कार्याला वंदन करून वर्णात भजन मंडळ मुंबई आपल्या समोर सविनय सहर्ष सादर करत आहोत. धन्यवाद धन्यवाद.
परमसुख केवलं ज्ञानमूर्ति अन्मदितं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एवं नित्यं विमलमचलं सर्वाणि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु नमामि। नारायण छत्रपती शिवाजी हरी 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 जय जय राम हरी हरी जय जय राम हरी हरी जय जय